हॅलो स्टुडंट, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी जालिंदर कुहिले माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करतो. आज आपण घेतोय बघा एक्सरसाइज 4.2चा पार्ट 2. पार्ट 1चा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ज्यांनी बघितले नसेल त्यांनी बघून घ्या. चला तर घेऊया क्वेश्चन नंबर 5. तर बघा काय दिलेला आहे क्वेश्चन नंबर 5. फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन each of which making an angle of 30 degree with the line 3x plus 2y minus 11 is equal to 0. तर चला आपण काय करूया, पहिले स्लोप कॅल्क्युलेट करूया. लेट स्लोप ऑफ लाईन 3x plus 2y minus 11 is equal to 0 हीच तर फॉर्म्युला असतो बघा -a/b. तर याचा असेल -3/2. तर म्हणजे फर्स्ट आपण कन्सिडर करूया m1 भेटेल आपल्याला -3/2 आणि लेट स्लोप ऑफ लाईन और रिक्वायर्ड लाईन आपण कन्सिडर करूया m विच मेकिंग एन अँगल ऑफ 30 डिग्री विथ द 3x plus 2y minus 11 is equal to 0 which making an angle of 30 degree with 3x plus 2y minus 11 is equal to 0. तर ॲक्यूट अँगलचा फॉर्म्युला आपल्याला माहिती बघा, tan θ इज इक्वल टू मॉड ऑफ m1 मायनस m2 डिवायडेड बाय 1 प्लस m1 इंटू m2. तर m1 घेतो बघा मी काय m मायनस m1 डिवायडेड बाय 1 प्लस m इंटू m1. तर चला व्हॅल्यू पुटअप करूया. तर θ दिलेला आहे किती 30. तर हे होईल tan ऑफ 30 इज इक्वल्स टू m मायनस m1 आलेला आहे किती -3/2 डिवायडेड बाय 1 प्लस m इंटू -3/2 हे मॉड बरोबर आहे. tan ऑफ 30 म्हणजेच 1/√3 इज इक्वल टू, तर इथे होईल बघा m प्लस 3/2 डिवायडेड बाय m मायनस 3/2 m बरोबर आहे. तर हे कशात आहे मॉडमध्ये बरोबर आहे. तर काय करूया स्क्वेअरिंग ऑन बोथ साईड. तर मला भेटेल बघा, तर स्क्वेअरिंग करण्या अगोदर याला थोडंसं सॉल्व करून घेतो, मग आपण स्क्वेअरिंगही करणार आहे बघा. तर पुढं होईल बघा 1/√3 इज इक्वल्स टू, तर हे होईल 2m प्लस 3 डिवाइड बाय 2 आणि टोटल डिवायडेड बाय हे भेटेल 2 मायनस 3m डिवायडेड बाय 2. हे कशात आहे मॉडमध्ये. तर 2 2 2 2 गेट कॅन्सल. नंतर आपण काय करणार स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स. जर का स्क्वेअरिंग करतोय तर हे भेटेल 1/√3 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 2m प्लस 3 ब्रॅकेट स्क्वेअर डिवायडेड बाय 2 मायनस 3m ब्रॅकेट स्क्वेअर. चला तर पुढे सॉल्व करूया. तर 1चा स्क्वेअर होईल 1 आणि √3चा स्क्वेअर 3. तर इथं काय करूया एक्सपांड करून घेऊया. 2m म्हणजेच 2mचा स्क्वेअर काय होईल 4m स्क्वेअर प्लस 2 3 6 6च्या डबल किती होईल 12m प्लस 3 स्क्वेअर होईल 9 डिवायडेड बाय 4 2 3 6 6च्या डबल 12m प्लस हे होईल 9m स्क्वेअर. तर चला सॉल्व करूया. तर हे होईल इकडे घेऊन यावूया 4 मायनस 12m प्लस 9m स्क्वेअर इज इक्वल टू 3 मल्टिप्लाय बाय 4m स्क्वेअर प्लस 12m प्लस 9. तर काय होईल बघा 4 मायनस 12m प्लस 9m स्क्वेअर प्लस 3 4 जा होईल इज इक्वल्स टू हे होईल 12m स्क्वेअर हे होईल प्लस 36m आणि 3 9 जा होईल प्लस 27. तर बघा ही पूर्ण टर्म तिकडे घेऊन जाऊया. तर मला भेटेल 12m स्क्वेअर प्लस 36m प्लस 27 मायनस 9m स्क्वेअर. हे मायनस तिकडे जायला होईल प्लस 12m आणि हे प्लस तिकडे गेल्यावर -4 इज इक्वल टू 0. तर काय भेटेल 12 मायनस 3 तर हे होईल 3m स्क्वेअर 36 प्लस 12 हे होईल प्लस 48m 27 मायनस 4 ते होईल प्लस 23 इज इक्वल टू 0. नंतर यमची व्हॅल्यू तर इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन काय असतं बघा y इज इक्वल टू
एम एक्स. तर यम भेटेल मला काय वाय बाय एक्स. तर यम काय करणार आपण इथे पुट करणार. तर काय भेटेल बघा 3 इंटू यम स्क्वेअर म्हणजेच वाय अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 48 मल्टिप्लाय बाय वाय बाय एक्स प्लस 23 इज इक्वल टू 0. तर चला सॉल्व करूया. तर भेटेल आपल्याला 3y स्क्वेअर डिवायडेड बाय एक्स स्क्वेअर. इथे भेटेल 48 वाय अपॉन एक्स प्लस 23 इज इक्वल टू 0. काय करणार मल्टिप्लाय बाय एक्स स्क्वेअर. तर मला भेटेल 3y स्क्वेअर. इथे एक एक्स कॅन्सल तर इथे होईल 48 एक्स वाय प्लस 23 एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 0. तर फायनली वी गेट 23 एक्स स्क्वेअर प्लस 48 एक्स वाय प्लस 3y स्क्वेअर इज इक्वल टू 0. हे असेल तुमचं रिक्वायर्ड कंबाईन इक्वेशन. समजतंय खूप सिंपल. जर समजत असेल व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. घेऊया क्वेश्चन नंबर 6. बघा काय दिलं आहे क्वेश्चन नंबर 6. If the angle between the lines represented by x square plus 2hxy plus by square is equal to angle between the lines 2x square minus 5xy plus 3y square, then show that 100 times of h square minus ab is equal to a plus b ब्रॅकेट स्क्वेअर. तर बघा आपल्याला हे दिलं आहे की या लाईनचा अँगल आणि या लाईनचा अँगल काय असेल इक्वल असेल. तर बरोबर आहे. तर फर्स्ट काय करूया या लाईनचा अँगल कॅल्क्युलेट करूया आणि या फॉर्म्युल्यात पुटअप करूया. आपल्याला भेटेल आन्सर. तर गिव्हन इक्वेशन आहे बघा. तर आपण काय करणार फर्स्ट कम्पेअरिंग विथ एक्स स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर इज इक्वल टू 0. वी गेट बघा काय भेटेल a इज इक्वल टू 2 टाइम्स ऑफ h भेटेल -5. तर h भेटेल -5/2 आणि b भेटेल किती 3. चला तर ॲक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स टॅन थिटा इज इक्वल टू काय असतं तर मॉड ऑफ 2√h स्क्वेअर मायनस ab डिवायडेड बाय a प्लस b. चला तर व्हॅल्यू पुटअप करूया. इज इक्वल्स टू तर मॉड ऑफ 2√h म्हणजे -5/2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस a इंटू बी म्हणजे 2 इंटू 3 डिवायडेड बाय 2 प्लस 3. चला तर सॉल्व करूया. मॉड ऑफ 2√h तर हे होईल 25/4 मायनस 2 3 जा होईल 6 डिवायडेड बाय हे होईल 5. बरोबर आहे. तर नंतर काय होईल बघा इज इक्वल टू 2√h तर 25 मायनस 24 म्हणजे 1/4 डिवायडेड बाय 5. तर हे भेटेल बघा मॉड ऑफ 2 इंटू 1/4 म्हणजे 1/2 डिवायडेड बाय 5 2 गेट कॅन्सल. तर टॅन थिटा आपल्याला भेटेल 1/5. तर टॅन थिटाची व्हॅल्यू फर्स्ट अँगलसाठी किती आहे 1/5. तर हे इक्वल आहे. म्हणजेच तर सेकंड लाईनसाठी तर ॲक्यूट अँगल ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर इज इक्वल टू 0 इज तर काय असतो अँगल तर टॅन थिटा इज इक्वल टू 2√h स्क्वेअर मायनस ab डिवायडेड बाय a प्लस b. तर टॅन थिटाची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली बघा आपण किती आहे 1/5. तर इज इक्वल टू मी लिहिणार 1/5. तर चला आपण काय करूया सॉल्व करूया. तर इकडं रूट आहे आपल्याला प्रूफमध्ये रूट नाही पाहिजे. तर मी काय करणार थोडंसं पुढे सॉल्व करतो बघा. 2√h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू 1/5 टाइम्स a प्लस b. नंतर काय करूया स्क्वेअरिंग ऑन बोथ साईड. तर काय भेटेल बघा 2चा स्क्वेअर होईल 4. तर हे होईल h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू 1चा स्क्वेअर 1 आणि 5चा स्क्वेअर होईल 25. इथं हे होईल a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर. तर 25 डिवाइड इकडे येताना मल्टिप्लाय तर हे होईल 25 मल्टिप्लाय बाय 4 इन ब्रॅकेट h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर. तो 25 मल्टिप्लाय बाय 4 होईल 100 h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर. हाच असेल काय तुमचा प्रूफ.
समजतोय? खूप सिंपल. तर चला घेऊया लास्ट क्वेश्चन ऑफ द एक्सरसाइज. बघा काय दिलेलं आहे क्वेश्चन नंबर 7. फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन passing through the origin each of which making an angle of 60 degree with the y axis. तर बघा एक कोऑर्डिनेट्स ॲक्सिस ड्रॉ करतो आपण. तर आपल्याला काय सांगितलं आहे? कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द ओरिजिन अँड विच मेकिंग अन अँगल ऑफ 60 डिग्री विथ वाय ॲक्सिस. तर बघा हा अँगल दिलेला आहे 60 डिग्री. आणखी एक लाईन आहे जी ओरिजिनमधून पास होते आणि मेकिंग 60 डिग्री विथ द वाय ॲक्सिस. तर बघा अशा दोन लाईन आहे, यांचं कंबाईन इक्वेशन तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. तर इकडं मी याला नाव देतो बघा, हे असेल ओरिजिन ओ, तर इथं घेऊ ए आणि इकडं असेल तुमचा बी. तर काय करणार आपण स्लोप कॅल्क्युलेट करण्यासाठी अँगल इज ऑलवेज मेजर विथ द एक्स ॲक्सिस. तर बघा फर्स्ट हा अँगल असेल किती 30 डिग्री आणि सेकंड तर अँगल असेल बघा 90 + 60 तर हा असेल 150 डिग्री. तर फर्स्ट θ1 मला भेटेल किती 30 डिग्री अँड θ2 मला भेटेल किती 150 डिग्री. बरोबर आहे. याहून स्लोप कॅल्क्युलेट करू शकतो मी. m1 = tan ऑफ θ1 म्हणजेच tan ऑफ 30 डिग्री. तर स्लोप भेटेल tan ऑफ 30 असतं 1/√3 आणि m2 भेटेल बघा m2 स्लोप ऑफ लाईन 2 tan ऑफ θ2 = tan ऑफ 150 डिग्री. तर विदाउट ट्रान्सफॉर्मेशन सेकंड क्वाड्रंटसाठी मी वापरतो tan ऑफ 180 - 30 डिग्री. तर इथं काय भेटेल -tan ऑफ 30 डिग्री म्हणजेच -1/√3 हा भेटेल तुम्हाला. स्लोप भेटलेले m1 आणि m2. त्याहून आपण कॅल्क्युलेट करणार इक्वेशन ऑफ लाईन. इक्वेशन ऑफ लाईन्स. तर बघा y = काय असतं पासिंग थ्रू द ओरिजिन असेल तर इक्वेशन असतं y = mx. तर चला फर्स्ट m1 आणि m2ची व्हॅल्यू पुटअप करूया. y = m1 आहे बघा 1/√3 टाइम्स x आणि सेकंड y = -1/√3 टाइम्स ऑफ x. तर चला सॉल्व करूया. √3 डिवाइड इकडे जाताना मल्टिप्लाय तर हे होईल √3y = x. तर आपल्याला भेटेल x -√3y = 0. हे असेल फर्स्ट इक्वेशन. इकडे भेटेल बघा √3y = -x आणि फायनली x + √3y भेटेल 0. तर हे भेटलेले आपल्याला इक्वेशन्स ऑफ द लाईन. आणि नंतर लास्टला देअरफोर रिक्वायर्ड कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन्स. तर बघा काय असतं u × v = 0. तर फर्स्ट इक्वेशन आहे बघा x -√3y आणि सेकंड इक्वेशन आहे x + √3y = 0. तर a - b आणि a + b काय होतं a² - b². तर मला भेटेल x² -√3y (² 0) म्हणजेच x² - 3y² = 0. हे असेल तुमचं रिक्वायर्ड कंबाईन इक्वेशन. खूप सिंपल. समजतंय? खूप सिंपल. जर समजत असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चला तर आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया फॉर नेक्स्ट पॉईंट. चला थँक्यू. हॅव अ गुड डे.